सावंतवाडी तालुक्यातील चौकुळ गावातील मराठवाडी बेरडकी येथे निसर्गानं अक्षरशः थैमान घातलंय। शनिवारी पहाटेच्या सुमारास प्रचंड वेगाने सुटलेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसानं चक्रीवादळासारखी परिस्थिती निर्माण केली। या वादळाच्या तडाख्यात 40हून अधिक गरीब कुटुंबांची घरं काही क्षणात उद्ध्वस्त झाली असून एका वृद्धाचं घर पूर्णपणे कोसळलंय। सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र अनेक कुटुंबांचं आयुष्यभराचं कष्ट काही मिनिटातच मातीमोल झालंय। शासकीय अधिकारी कर्मचारी पंचनामा करण्यासाठी घटनास्थळी पोहोचले नसल्यानं प्रशासकीय अनास्थेबद्दल तीव्र नाराजी ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे। घरांवरील पत्रे, कौलारू घरांची छपरं छिन्नविछिन्न झाली। अचानक आलेल्या या संकटामुळे झोपेत असलेली लहान मुलं, महिला आणि वृद्ध जीव मुठीत धरून घराबाहेर धावले। मराठवाडी बेरडकीतील बहुतांश घरं 70 ते 80 वर्षे जुनी, मातीची व कौलारू असल्यानं वादळाचा सर्वाधिक फटका या कुटुंबांना बसला। जंगल भागात हा परिसर असल्यानं मदत कार्यासह ही घटना समजण्यासही विलंब झाला। डोक्यावर छप्पर शोधण्याचं मोठं आव्हान उभं ठाकलं असून या आपत्तीत सप्तवती पांडुरंग नाईक, ज्ञानेश्वर वसंत नाईक, एकनाथ वसंत नाईक, कृष्णा पुंडलिक नाईक, संदीप नामदेव नाईक, आनंद नामदेव नाईक, उत्तम लक्ष्मण नाईक, रमेश लक्ष्मण नाईक, परशुराम मारुती नाईक, चंद्रकांत दत्ताराम नाईक, संजय तुकाराम नाईक, मधु नाईक, सकाराम नाईक, कृष्णा नाईक, संतोष नाईक, पांडुरंग नाईक, बाबू नाईक, सुरेश नाईक, सोम बुधाजी नाईक, यशवंत बुधाजी नाईक, संजय प्रभाकर नाईक, बिरू सकाराम नाईक, पांडुरंग नाईक आणि तानाजी नाईक यांच्या घरांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालंय। या वाडीतील बहुतांश नागरिक रोजंदारी आणि मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतात। दिवसाची मजुरी मिळाली तरच चूल पेटते अशी येथील परिस्थिती आहे। अशा अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत घरांची पुन्हा दुरुस्ती करणं या कुटुंबांच्या आवाक्याबाहेर आहे। त्यामुळे शासनानं कोणतीही दिरंगाई न करता तातडीने आर्थिक मदत, ताडपत्री, बांधकाम साहित्य आणि जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून द्याव्यात अशी आर्त मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे। बाबा मर्यादा काय झाला? होते घर कोसळून पडलं किती वाजता? आणि कापरा भरलाय आणि काय जीव माझा झाला। किती वाजता? 12 होता। झोपलेलं? मीच लागणार नाही। असा कधी झाला पूर्वी? पूर्वी कधी झाला असा? असं नाही बाबा कधी, आम्हाला या काळात होऊसच नव्हता। आमच्या काळात ज्याला होऊच नव्हता, आता म्हातारी झाला। हे आत्ताला कशा म्हटलं पाणी भरला म्हणून हे केलं। त्या वाटेने बी गेलं, कोण हे पडलं। हे नाळे आणि ते तिकडी पत्रे काय झालं? कधी? रात्री किती वाजता? 3 वाजता काय झाला? हे सगळं उडवूनच वरती गेलं, झोपलेलो इथे। हा, मग बरं असं उचलल्यावर आम्ही उठलो ना वरती, हा, त्या माहिती पडलं ना, तर काय नव्हतं। कोणा दुखापत झाली? नाही धोका काय, छप्पर उडान गेलं? हो छप्पर उडून गेले। तुमचं नाव कसं? बाबा बुधाजी नाही। तुम्ही कोणाक काय सांगितलं? सांगितलं ग्रामपंचायतीचं सांगलोय, ते अजून आज ग्रामपंचायती बंद आहे। मग काय सांगलं त्यांनी? काय नाही सांगू, आज बघूया म्हटलं ना, मंगळवारी यावं म्हटलं ना। मग आता तुम्ही काय करता? काय करू आता? पत्रे बी ना आता रवल्यात काय तुम्ही? आता रवा खेळायसात मग? मग राहू तिकडे जाऊ शकतो कोणातरी घरात।